हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. सकाळचे बरोबर 5 वाजलेले आहेत. या टायमिंगला मी जागी झालेली आहे. आज खूप वर्क आहे, एवढा आहे ना की तुम्हाला पुढे जाऊन कळेल. एका दिवसात सगळं फिनिश केलेलं आहे. तर सुरुवात केलेली आहे टेडीपासून, कारण टेडी ज्या आहेत त्या ज्या वेळेला मी डीप क्लिनिंग काढते ना त्यावेळेला ना या टेडी अशा प्रकारे वॉशिंग मशीनमध्ये ना 30 मिनिटाला मी लावते. तुम्ही मला सतत विचारता ना मशीन कोणत्या ह्याच्यावर लावते, तर डेलीसाठी जो मिक्स ऑप्शन असतो तो वापरते. आणि ज्या वेळेला असं झटकीपट एखादं आपल्याला धुवून काढायचं असेल तर त्यासाठी 30 मिनिटाचा जो ऑप्शन असतो तो घेते. आजचा दिवस पूर्णपणे वर्किंगमध्ये गेलेला आहे. आधीच गेलेले व्हिडिओ पाहून मला खूप साऱ्या माझ्या गोडताई म्हणतात की सोनाली आराम घे, थोडंसं हे कर. पण नाही, कसं आहे ना, जी कामं पुढं आहेत ती करणं गरजेचं आहे. तर आता हे सगळं का काढलेलं आहे सांगते मी. स्पेशली एक घरात 2-3 असं हे आहे जे मी सांगेन तुम्हाला पुढं. त्याच्यासाठी पण मी काढलेलं आहे. एका जागी आम्ही जाणार आहोत, त्यामुळे पण हे साफसफाई केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नव्याची पौर्णिमा जी म्हणतात ना, या ह्याच्यात आमच्याकडे गावाकडे ना साफसफाई केली जाते. मग आता पाडव्याला मी नाही करणार, तर आत्ताच सगळं जे काय आहे ते फिनिश करून घेणार आहे. एका जागी जायचं पण आहे, नव्याची पौर्णिमा पण होती. त्याच्यानंतर थोड्याच दिवसात माझं वैभवलक्ष्मी उद्यापन पण आलेलं आहे. सगळीच कामं होतील आणि त्यात योगायोग म्हणजे यांना लागोपाठ 2-3 दिवस सुट्ट्या आहेत. पुन्हा सुट्टीचं काहीही गॅरंटी नसते आणि मी एकटी एवढं सगळं नाही करू शकत. त्यामुळे मग मी विचार केला की मुलासनी पण जर सुट्टी असेल आणि यांना जर सुट्टी असेल तर आपण या दिवशी घेऊया. पण हो, ही सगळी मी पूर्वतयारी करते. जसं तुम्ही पाहिलं आत्ता की मी काही डबे वगैरे सगळं रिकामं केलं. पण काय झालं की अचानक आमचं प्लॅनिंग ठरलं. प्लॅनिंग 2 दिवसाच्या पुढं होतं, पण अचानक ठरलं. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेन. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी केलेला कमी बजेटमधला जो मेकओव्हर आहे तो तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्या जागी मोठं प्लॅन ठरलेलं, पण काही कारणास्तव ते कॅन्सल करून मी छोटासा मेकओव्हर केलेला आहे. तो उद्याचा व्हिडिओ तुम्ही पाहावा. तर घरातलं सगळं साहित्य रिकामं केलेलं आहे. जेवढे डबे वगैरे होते सगळं मी साईडला काढलेलं आहे. आणि अचानक प्लॅनिंग रात्री ठरल्यामुळं माझी थोडीशी भागमभाग म्हणतात ना ती झालेली. या टायमिंगला मी काय करते की आदल्या दिवशी संध्याकाळी सगळं रिकामं करून ठेवते. डबे वगैरे सगळं केलेलं असतं. सकाळी फक्त मी या टायमिंगला भांडी वगैरे काढून क्लीन करून घेते. भांडी मी दुसऱ्याला घासायला देत नाही. जी आपली अशी भांडी असतात बघा की सगळे आपण काढतो ना, मी दुसऱ्याला देत नाही. मला शक्यतो जास्तीत जास्त ते पटत नाही. बघा त्यांनी किती जरी केलं तरी आपल्या एक मनाचं हे असतं ना, त्यामुळे ना स्वतःचं काम स्वतःलाच पटतं, दुसऱ्याचं कामच पटत नाही. माझा तर तोच प्रॉब्लेम आहे. टेडी झालेले आहेत, अंगण वगैरे झाडून धुवून घेतलेलं आहे. कारण का, तर आता तिथे सगळी भांडी जी आहेत ती मी वाळत घालणार आहे. त्यामुळे मग मी ते जे काम होतं ना ते आधीच केलेलं आहे. आणि इथं अंथरूण कांबरून जे होतं ते स्वच्छ करायला आता घातलेलं आहे. अशा प्रकारे आता जे काही किरकोळ राहिलेलं ते सगळं काढलेलं आहे. आणि जो किराणा मी आणलेला होता ना तो डब्यामध्ये मी ओतलेला नव्हता, पिशव्यांमध्येच भरून ठेवलेला. कारण ज्यावेळेला आपलं असं पुढं प्लॅनिंग असतं, माझं होतंच प्लॅनिंग, फक्त दिवस थोडेफार पुढे मागे होते. म्हणून मी काय केलेलं की आहे असं पॅकेजिंग ठेवलेलं. जर तुम्ही पण एखाद्या वेळेस डीप क्लिनिंग काढणार असाल तर माझं तर एक सांगणं आहे तुम्हाला की जो काय आपली ग्रॉसरी आहे ना डब्यामध्ये ओतून ठेवू नका. तोपर्यंत तसंच कॅरी बॅगमध्ये ठेवा. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला तुम्ही करता सगळं होतं मग तुम्ही ते ओतून ठेवू शकता. तर शेवटला आहे मी शेअर केलेलं आहे कशाप्रकारे मी किराणा किंवा तुमची मंथली ग्रॉसरी जी आहे ती भरून ठेवते. कारण मला हल्लीच खूप कमेंट आलेले आहेत की तू कशाप्रकारे स्टोअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, माझ्या ताईंना रिक्वेस्ट आहे. म्हणजे समजून येईल की ज्या वेळेला अशा प्रकारे आपण डीप क्लिनिंग करतो तर त्यावेळेला ना मी कशाप्रकारे करते. आता मी एकटीच आहे, यामध्ये स्वयंपाक आहे, यामध्ये खूप सारी आपली कामं आहेत, त्यात प्लस माझं यूट्यूबचं काम आहे. तर एका दिवसात मी कशाप्रकारे केलेलं आहे. तर तोपर्यंत थोडंसं टाकीला मी लावलेलं, टाकी फुल झालेलं आहे. लगे हात मी झाडांनाही पाणी घालून घेतलं. झाडांना पाणी मी एवढ्यासाठी घातलेलं होतं की दिवसभर मी माझ्या कामात राहणार आणि झाडांकडे दुर्लक्ष व्हायला नको. थोडंसं ओलसर झालेलं आहे. आत बाहेरचं काम आणि अंगण ओलं म्हणलं की नको वाटतं. आता बघा हे टायमिंग जे आहे ते 5:45चं टायमिंग आहे. आणि आर्यन किट्टो हे सगळीजण उठलेले आहेत. कारण त्यांनाही माहीत आहे की मी एकटी सगळं नाही करू शकत. अशा वेळेला ना मी मुलांची मदत घेते, यांची मदत घेते. तर बघा आता हा निम्मा पसारा अशा प्रकारे मी काढून ठेवलेला आहे. ज्या वेळेला मी अशा प्रकारे सगळं रिकामं करते डबे, तर पहिला काम माझं असतं डबे जी काय भांडी आहेत सगळी क्लीन करणं. हे जर काम झालं तर तुमच्या डीप क्लिनिंगमधलं जवळजवळ 50% काम संपल्यागत होतं. तर मी काय घेते बघा, ते 2 घेतलेले आहेत चोते, ते वापरते मी.
तर इथं जी काय भांडी मोठी मोठी होती सुरुवातीला एका साईडला. आता इथं पण एक सांगेन, ज्यावेळेला तुम्ही क्लिनिंग करता अशा प्रकारे भांड्यांची, तर माझं एक सांगणं आहे की आता डबे जे आहेत ते डबे सगळे एका साईडला लावायचे. ज्या काही तुमच्या वरण्या वगैरे असतील, काचेच्या असतील किंवा कशाचे असतील, त्या सगळ्या एका साईडला लावायचं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही शोपीस वगैरे धुत असाल ते सगळे एका साईडला, प्रत्येकाची जागा, प्रत्येकाचं हे सेपरेट सेपरेट सगळं व्यवस्थित असं ठेवायचं. कारण का एकाच सामानात सगळी सामानं जर मिक्स झालं तर टोपण एकीकडे, डबा एकीकडे. तो प्रॉब्लेम मला पूर्वी खूप जाणवायचा. म्हणून मी काय करते, हल्लीच्या जी काही साफसफाई असते ना त्यामध्ये काय करते की डबे डबे एका साईडला, मोठी पातेली पातेली सगळी एका साईडला. तुम्ही पाचाल कशाप्रकारे मी सगळं एका साईडला लावलेलं आहे. आणि या टायमिंगला आमच्यात असतं पाणी. आता पाण्याचाच नंबर होता, त्याच दिवशी मी क्लिनिंग काढलेली आहे. कारण तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेलं आहे की 2 दिवसातून एकदा माझी टाकी फुल होते. मी माझं बाहेर काम चालू करत आहे तोपर्यंत यांनी इथं यांचं काम चालू केलेलं आहे. हे टायमिंग अंदाजे 8, 8:15चं टायमिंग असावं. तोपर्यंत माझी बऱ्यापैकी भांडी जी होती ना क्लीन झालेली, मी आणि किट्टोने केलेली. किट्टोची खूप मदत होते मला अशा कामामध्ये. कधीही किट्टो अशा कामाला नाही म्हणत नाही. सुरुवातीला थोडंसं पहाटेचं म्हटलं की नागडोळं मुरगळते, पण तिलाही माहिती आहे आणि तिला काम करायला आवडतं. मला काल एक कमेंट आलेली की या वयात तिला काम लावू नका. तर नाही, ती तिच्या मनाने ज्यावेळेला आपण एखादं सांगू तर त्यावेळेला तिनं रात्रीच सांगितलेलं की मम्मी तू एकटी करू नकोस, तू ज्यावेळेला उठेल त्यावेळेला आम्हालाही उठ. दोन्ही मुलांनी सांगितलेलं. आज दिवसभर पूर्ण फॅमिलीने मला मदत केलेली आहे. मी तेवढ्या बाबतीत एक नशिबान समजते की मला एकटीला कशाचंही प्रेशर राहत नाही किंवा एकटीलाही करावं लागत नाही. तुम्ही मला म्हणता ना सोनाली आराम कर, तर मला सपोर्ट देणारी एवढी सगळे आहेत, त्यामुळे मी जास्त काही थकत नाही. कारण का एवढ्या सगळ्यांचं जर आपल्याला सपोर्ट असेल तर आपण ती कामं आरामात करू शकतो. तर आता माझी इथं भांडी झालेली आहेत, अशा प्रकारे ठेवलेले आहेत. पूर्ण घरातला पसारा जर काढला तर हा अख्खा बोळ पुरत नाही. नुसता बोळ जो आहे ना तो भांडी आणि इतर साहित्यानं भरला जातो. तर आता आमच्या शेजारचे जे काका आहेत त्यांना आम्ही दिलेलं पेंट करायला. कारण पेंट करायचं काम कायम आम्ही घरात केलेलं आहे, आत्तापर्यंत कधीही बाहेर दिलेलं नाही. पण कसं होतं ना की हे एका दिवसात 2 रूम उरकून घ्यायच्या होत्या आणि यांना एकट्याला ते जमत नाही. आत्तापर्यंत तेच काम करायचे. कुठलीही बाहेरचं आम्ही कधीही वर्कर कशालाही लावलेला नाही आहे. आणि आता आम्ही पुसून घेत आहोत सिलिंग. तर सिलिंग तुम्हाला म्हणलेलं ना मी कशा प्रकारे मी क्लीन करते हे तुम्हाला अवश्य दाखवेन. तर अशा प्रकारे बघा पूर्णपणे आम्ही एक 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 त्याची जी पट्टी आहे ती काढतो, व्यवस्थित अशी पुसून घेतो. पुढे जाऊन मी सांगणार आहे की ज्यावेळेला आपण सिलिंग पुसतो तर त्यावेळेला काय खबरदारी घ्यायची. इथे खूप गडबड होऊ शकते, कारण बऱ्याचशा वेळेला असं बघितलेलं आहे की सगळं एकदम काढून ठेवतात, व्यवस्थित असं पुसून घेतात आणि नंतर लावतात. तर नाही, तसं काहीही करायचं नाही. तर त्या काकांचं एका साईडनं काम चालू आहे आणि आमचं एका साईडनं काम चालू आहे. मुलांचं काम चालू आहे. तर मी सकाळी जेवढी भांडी, जेवढा पसारा धुवून ठेवलेला होता ना तो बऱ्यापैकी सुकलेला आहे. आता थोड्या वेळात हा पसारा मी घेऊन जाणार आहे, पण त्याच्या आधी हॉलचं जे आहे ते केल्यानंतर तर बघा सगळं मी असं सेपरेट ठेवलेलं आहे. आणि आता बघा हॉल इकडच्या साईडला कसं आहे सिलिंग आणि इकडे कसं आहे सिलिंग, फरक दिसून येत आहे तुम्हाला. तर ना किचनमधला कलर झालेला आहे. किचनमधली थोडीशी मी मज्जा दाखवते. किचनमधलं जेवढं सिलिंग आहे तेवढं सगळं पुसून घेतलेलं आहे, यांनी पुसून काढलेलं आहे. म्हणजे ते काढून मला देत होते, मी पुसून देत होते. दोघांनी मिळून कमीत कमी 1 तास गेला. 1 तासाच्या वर म्हणजे 1.5 तास गेला 8 बाय 12च्या किचन मधलं सिलिंग पुसायला. खाली काय अवस्था झालेली आहे दाखवते. सगळी माती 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 रेती. कारण काय झालेलं की पाठीमागचं जे घर दिसतंय ना, हे घर ज्या वेळेला याचं बांधकाम चालू होतं तर ते लोकांना आमच्या पत्र्यावरती चढलेले. आणि एवढं त्यांनी म्हणतात की हे केलं होतं ना की ते सगळं पूर्णपणे ना त्याची घाण, वाळू, रेती, माती जी होती ना, म्हणजे आमच्याच घराची, पण ते नाचल्यामुळे ना सगळी सिलिंगवर जो छापडी काढील त्यातून वाळू पडते. अक्षरशः आता घराची अवस्था बघायला नको. आणि त्यात काय झालं, दवार साठून आहे ना पाणी साठलेले एका साईडला. इकडची छपडी काढली इकडे धार, तिकडची छपडी काढली तिकडे धार. तर अशा प्रकारे अवस्था आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि आज सोमवार आमच्यातले गेलेले आहे. लाईट झालं सगळं, एक फायनल होतं झालेलं आहे, फक्त एक राहिलेलं आहे, किट्टूने दिलेला आहे. मी आता पण स्वेटर घातलेलं, एक राहिले.
मी आता हा स्वेटर घातलेला आहे, कारण मला ना असं काही काम करायला लागलं का नाही, अंगावर धूळ माती वगैरे आलं का नाही लगेच अलर्जी लगेच ना अलर्जी पकडते. माझ्या हाताला सुद्धा तेच आहे. आता सकाळपासून मी भांडी घासलीत ना, हात असे ओढून धरलेले आहेत. मी सांगेन मला काय अलर्जी होती आणि मी त्याच्यासाठी काय म्हणजे काय काय केलेलं, कशा प्रकारची अलर्जी होती मला पण माहित नाहीये. एक सांगते आणि मला कमेंट येतील ताई लवकर सांग, तर मला हेच माहित नाही कशामुळे गेली. अचानक गेलेली आहे ना, काही उपाय न करता हजारो उपाय केले तेव्हा मला काही फरक पडला नाही. पण नंतर ना अचानकच सगळं माझे अलर्जी होती. हात आणि पाय संपर्क आहे ना म्हणजे निरम्यातून पूर्णपणे बाहेरच आलेला आहे. निरमा मी अजिबात वापरत नाही. म्हणजे मी स्वतः आता हाताला म्हणून वापरत नाही. आता तर काय लिक्विडच आणलेलं आहे, निरम्याचा वापरच नाही. आज एकच दिवस साबणात हात गेलेले आहेत तर पूर्ण हात हेवायला लागलेले आहेत. आणि मला उन्हाची पण अलर्जी आहे. उन्हामध्ये पण ते गेल्यानंतर जास्त व्हायचं. मला जी अलर्जी होती ना ती उन्हामध्ये ज्यावेळेला मी जाईल तर ती आणि उबदार यायची, म्हणजे हे व्हायचं, ते जास्त व्हायचं. धुळीशी आली जास्त व्हायचं. ह्या सगळ्यामुळे आहे ना मी आता सध्या काय करते, ह्या दिवसात ज्यावेळेला मला असं काय काम करायचं, एक तर डोकं पॅक करायचं, एक स्वेटर घालायचं. डोकं पॅक मात्र आहे, आता मी काढलेलं आहे डोकं दुखायला लागलं म्हणून, नाही तर पूर्ण केस चोपून बसलेले आहेत बघा. हे झालेलं आहे. आता आता टायमिंग किती वाजले याची? 12:30 वाजलेले आहेत. आता हे झाडायचं आणि तिकडं जायचं. तिकडचा पसारा इकडं ठेवायचा. हा तिथंच पुसा. त्यामुळे मी जास्त काही शेअर करणार नाही, फक्त पॉइंट थोडंसं जे तुम्हाला म्हणजे गरजेचं वाटतं. तर हे सिलिंग अशा प्रकारे काढून तुम्ही पुसू शकता. अगदी आरशासारखं मी पुसलेलं आहे, पुन्हा बसवलेलं आहे. एक खबरदारी काय घ्यायची, हे सिलिंग ज्यावेळेला तुम्ही बसवतो ती जी तिथली चौकोनी पट्टी काढलेली असते ना ती तिथंच त्याच वेळेला बसवायची. सगळं काढून घेऊन पुसून सगळं लावत बसला तर माप चुकतं. कारण कसं असतं बघा की त्यांनी जे केलेलं असतं ते सगळं सेम नसतं. कुणीकडे जास्त असतं, कुणीकडे कमी असतं. त्यामुळे तिथंच काढायचं, तिथंच पुसायचं आणि तिथंच लावायचं. तर चला आता ते झालेलं आहे. आता जाऊया हॉलकड आणि हे पूर्ण मी आवरून घेणार आहे. तर तुम्ही पाहिले असेल धूळ माती कितीही झालेलं आहे. तर आता ना सोफ्याचे जे कवर होते ना ते मला वॉश करायचे आहेत. कुशन कवर वगैरे मी जे काय पडदे होते ना ते थोडे दिवस आधीच मी केलेले होते. आणि ही काय सांगते मी, माझे कॅबिनेट आहेत ना त्याच्यावरती पेपर जो आम्ही होता टाकायचा तो आमच्याकडनं राहून गेलेला. काय अवस्था झालेली आहे बघा कॅबिनेटची. आता हे साफ करत आलेले आहेत इथंपर्यंत. तर पूर्णपणे ना अगदी तेलाचे चिपचिपीत डाग म्हणतात ना ते खूप भयानक झालेले आहेत. फॅनची अवस्था बघा. ताई म्हणतील की एवढं स्वच्छ घर आणि साफ करत बसलेले आहे. तर नाही, तुम्हाला कॅमेऱ्यात खरंच सांगते एवढं जाणवत नाही, पण जो माणूस घरात राहतो ना तो त्याला माहीत असतं की त्याच्या घराची काय अवस्था झालेली आहे. तर माझंही तेच झालेलं तुम्हाला, म्हणून मी थोडंसं दाखवलेलं आहे की पंख्यांची अवस्था, सिलिंगची अवस्था, जे काही कॅबिनेट होतोय. कारण रोज रोज आपण तिथं जाऊ शकत नाही आहे. आणि मी कलर करून घराला कमीत कमी 1.5-2 वर्ष होऊन गेलेले आहेत. 1.5-2 वर्षातून मी कलर करायला लागलेला आहे. हा काय कलर म्हणजे असाच नाही की 6 महिन्याला वगैरे नाही आहे. तर 1.5-2 वर्षातून म्हटलं आता चला सगळं जे काय आहे ते कलर करून घ्यायचं आहे. बाहेरचं पण जे आहे ते पण घेणार आहे. तोपर्यंत मी काय केलेलं आहे की कॅबिनेट वगैरे सगळे आतून जी आहेत ना भांडी वगैरे काढलेली होती पूर्णपणे पुसून घेतलेली आहेत. आणि इथे ना तुम्ही मला विचारता की तू जी वॉशिंग मशीनचं फिटिंग केलेलं आहे ते कसं केलेलं आहे. तर तुम्ही पाहत असाल की मागच्या साईडने, घराच्या मागच्या साईडने पाईप जी आहे ना ड्रेनेज पाईप अशा प्रकारे आतमध्ये घेतलेलं आहे. इथे पण आता जागेची कमतरता होती म्हणून पूर्ण किचन कट्ट्याचं जी परशी होती ना ती अर्धवट फोडून घेतलेली आहे. तर बस वॉशिंग मशीन साफ केलेले आहे. पाठीमागचं पण जे काय कलर करायचं होतं ते करून घेऊन मशीन सारलेली आहे. आता मी काम करत आहे ते म्हणजे काय, तर पूर्णपणे हे जे आहे सगळं साफ करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जे तुम्हाला लिक्विड दाखवलेलं आहे, कारण मला पुन्हा कमेंट येतात की ताई लिक्विड कोणतं होतं, तर तुम्हाला दाखवलेलं आहे पूर्णपणे पाऊच. तो मशीनचा आहे, पण एक सांगेल 1 नंबर लिक्विड आहे. अगदी 1 चमचा जरी तुम्ही घेतलं तर अख्ख्या घरातलं फर्निचर, टाईल्स सगळं एकदम क्लीन होतं. किचनमधलं आम्ही क्लिनिंग जे केलं ना, म्हणजे जे सिलिंग होतं त्याचं बस इतर शॅम्पू घेतलेला. पण हॉलमधल्या क्लिनिंगला ना मी ते लिक्विड वापरलेलं आणि खरंच सांगते त्याचा रिझल्ट अप्रतिम आहे. हॉलमध्ये कुठेही सिलिंगला डाग धब्बा राहिलेला नाही. आता याच्यानंतर खूप वेळ मी खूप कामं केली, अजिबात काही शूट केलं नाही, कारण तेवढं हेच नव्हतं. वेळेत सगळं घ्यायचं होतं. घरात सगळा दार भरून पसारा होता.
तर डबे वगैरे सगळे आणल्यानंतर पुसून काढलेले आहेत। आणि हे बघा, जी ग्रॉसरी असते ती मी अशा प्रकारे ओतून ठेवते। डाळी भाजण्याचं काम, मसाले स्वच्छ करण्याचं काम आधी तुम्हाला व्हिडिओ खूप सारे आलेले आहेत, त्यामध्ये मी सगळं हे करून ठेवलेलं। आता ह्या डाळी सगळ्या नीट केलेल्या आहेत, भाजून वगैरे ठेवलेल्या आहेत जेणेकरून कीड लागू नये म्हणून। तर यामध्ये तुम्ही एक एक तमालपत्रसुद्धा टाकून ठेवू शकता, पण आता मी भाजलेले आहेत त्यामुळे काहीही गरज नाही। अशा प्रकारे सगळी जी काही ग्रॉसरी असते ना ती बऱ्यापैकी मी भरलेली आहे। जे छोटे छोटे पाऊच आहेत, जे मला डबे शिल्लक नाही आहेत किंवा ओतायला काही नाही आहेत, ते सगळे एका डब्यात मी घातलेलं आहे। आणि प्रत्येकावरती आता मी नावं टाकून याच वेळेला सगळं लावून देते वरती। तुम्ही पण ज्यावेळेला ग्रॉसरी आणता ना त्याच वेळेला 1 तास 2 तास काढायचा, नीट करायची आणि लगेच ती अशा प्रकारे स्टोअर करून ठेवायची। तर घराची अवस्था बघू शकता, हे संध्याकाळचं कमीत कमी 10चं टायमिंग आहे। तर आरू बघा साईडला झोपलेला आहे, किट्टो जागे आहे पण आर्यनला कंट्रोल झालं नाही, आर्यन जेवण करून झोपलेला आहे। त्यामध्ये हा पसारा होता, त्यामध्ये इतर काम होतं, त्यामध्ये स्वयंपाकाचं होतं। तर आज पहाटेपासून रात्रीच्या जवळजवळ 1-1:30 वाजलेले आम्हाला पूर्णपणे होईपर्यंत। त्यातलं पण उरलेलं काम जे आहे ते मी सकाळी केलेलं आहे। तर तुम्हाला दाखवली किचन ओट्याची अवस्था काय आहे। आता हा जो पसारा आहे ना, हा पसारा मी जो काय होता ना तो 10च्या पुढे रात्री लावलेला आहे। आणि सकाळी बघा थोडंसं म्हणलं झलक, मी जी साफसफाई करते, असं म्हणतात की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तर तशा प्रकारे आहे बघा। पूर्ण घर कशा प्रकारे दिसत आहे कलर केल्यानंतर तुम्हाला पहिल्या घरात आणि ह्या घरात थोडासा बदल माझ्या मते जाणवणार आहे। तर सिलिंगची बघा पूर्णपणे व्हाईट जे काय आहे ना, जसं मी नवीन असताना लावलेलं तशा प्रकारे याचं पूर्णपणे कलर आलेला आहे। तर मस्त झालेली आहे साफसफाई, पण तेवढ्याच प्रकारे मस्त मेहनत घ्यावी लागलेली आहे। पण कुठे असू दे, मेहनत घेतल्याशिवाय काही नाही आहे। तर आता फायनली मला 1 ते 1.5 वर्ष कलरसाठी म्हणा पाहायला नको, डीप क्लिनिंग तशी तर वर्षभर 2-3 महिन्यातून एकदा होत असते, जसे की आपले सणसुद्धा असतात तशा प्रकारे। तर आता इकडं किचन बघा पूर्णपणे सेट झालेलं आहे। आणि डब्यांवरती मला एका ताईने सांगितलेलं की ताई तू डब्यामध्ये काय काय ठेवते ते मला पाहायचं आहे, दाखव उघडून। तर त्यावेळेला मी त्यांना सांगितलेलं की ज्यावेळेला काढेन त्यावेळेला मी तुम्हाला नक्की शेअर करेन। तर त्या ताईला सांगणं आहे की तुमच्यासाठी मी शेअर केलेलं आहे। तर डब्यावरती अशा प्रकारे जे जे मटेरियल आहे ना त्याच्यावरती मी छोटेसे असे स्टिकर लावून ठेवते, जेणेकरून 17 डबे शोधायला लागू नये, वेळच्या वेळी जागोजागी आपल्याला ती वस्तू मिळते। तर ह्या छोट्या मोठ्या ज्या खबरदारी असते ते डेलीमध्ये पण मी घेतच असते। आणि स्पेशल एक सांगते की कुठलंही काम करताना थोडंसं नियोजन आधी करते, म्हणजे आपल्याला पुढचं काम सोयीस्कर होतं। तर चला उद्याचा व्हिडिओ पहा, थोडासा मी मेकओव्हर केलेला आहे तो काय आहे। तर चला सगळ्या माझ्या गोड ताईंना शुभरात्री।